कार्यक्रम होतो बरोबर आलो कसं सांग होळी घाललो बिळलो सगळं घातलं पोरगे मात्र होळीक कोण नसतं बरं काय ना सांग आम्ही काय ना परवा राधाकडची ठरवली तर राधेक जा कोण बघणं नाही राधाण्याचा किती जा अजिबात तर राधाण्याचं लोक मोबाईल मात्र घेतले हाती दिल्यानंतर तर खेळत बसतील तेव्हा जबाबदारी सगळी मी तुझ्यावर टाकतोय का राधेक कोण पोरगे तू तयार कर आणि नाही जर केलं तर दाढी काढून तू कर राधाने सांगू हो का हो मी नाही दाढी काढणं दाढी काढ तसा विषय नाही तर तयार करतो पोरग्यांका त्या मी बघतोय मी करतोय तयार कोणाक तरी पण मी नाही हा राधा बनवतोय मी काय म्हणतो नाही तर झाले तर तू राधा न्या नाही, मी बघतोय. पोरग्यांका तू तयार कर बस नाही मी पोरगे जमवतोय हो मी जमवतोय त्याची जबाबदारी हा चल अरे मार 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 अरे तू मारता माका तू अरे मेल रिवाइव दे रे पटकन ये मेले मेलो मे हे अरुण काय रे करतो दिसना नाय अरे हल्ली माका जरा जवळचा कमी दिसता ए तुका माहित हा काय हा वाड्यात आपल्या राधा ती होय होय माका माहिती हा. राधा मिळणार नाही रे कोण हे तू म्हणच राधा काय तू पिढो दिसता मा रावण दे मी बघतोय मी काय असा दिसत काय मेलो माका सांगता काय रे अरे तुका माहित असा नाही परवा आपल्या वाड्यात राधा असा ती नाही रे माका नाही माहिती हो अरे राधा कोण गावना नाही हो असो बरो असो चिकणो दिसणारो कोणतरी भाऊ आहे तू बनशील काय मी नाही बाबा मला कलराची एलर्जी आहे मी नाही बनायचं काय मेल्या खोट्या सुरग्या बंद मरे असो घरात का सांगतोय मी नाही माका चल नाही मेल्या जमायचं. खरा बोल नको नको माका हे बंद रे बंद 130 बन राधा अरे मी कसो माका ही बघ हे माका दाढी आहे बंद मरे सुरग्या मेल्या असो काय. सुरग्या, हे सुरग्या, अरे, हे, कोणच राधा बनणार नाही आता काय करूया कोणाक बकडो करूया तर मका बनता लागता ए ओमकार काय रे अरे बरोबर आहे मा होय होय हे तुका माहित आहे मा काय राधा मरे वाड्यात परवा होय होय सांगा होते खरे अरे राधा कोण मिळणार नाही अरे गेल्या वर्षी तो काय आलो अरे लगीन झाला बायलेन नको म्हणून सांगल्या अरे त्या दरवर्षीचा झाली सगळ्यांचा असाच असतात अरे त्या दरवर्षी झाला. हो. पण राधा कशी दिसा एकदम अशी मस्त टकाटक बरी होय. दिसा गोय ना तू बरो दिसतस बाकी मस्त राधे एक शोभण्यासारखो मॅट झाले काय हे गमता मा हो अरे किती दिवस लागतं वाढो माहित आहे तुका काय ओमकार मेल्या खरा बोल मला 4 दिवसात येता दाढी हो काय सांगले 4 दिवस 4 महिने लागतं जेडा सांगते ती राधा नाही पण रे, म्हणा तू मला मस्त दिसत राधा अगदी तू बरो घुमते हडसून बरो घुमते दाढी तू काय सांगतो चल, एकदम भारी मी काय मेल्या राधा वाटत आहे आणि ना. याला खरोखर तू बरो मस्त दिसतल ओमकार भारी गमतले भारी तू ओमकार. समजला हे मला राधा वेळ तुझ्या आरती होती दिसा कोण गावतली राधा ह्यो एक होतो तोही गेलो अक्षय काय रे बरोबर मा हो चालला बरा तर तुका माहित आहे मा काय तर बरोबर वाड्यात राधा आधी राधा असा अरे पण राधाच मिळणार नाही मरे गावतेली बघ मरे कोणतरी अरे नाही कोण नाही मला कोण नाही काय सांगते कोण बघूया राधा कशी मस्त होई तुझ्यासारखे डोळे तुझ्यासारखे ओठ काय पण सांगू नका गबरू रे तू बरो दिसतलस चल रे होय मेल्या मस्करी नाही शप्पथ एक नंबर दिसतल ना राधा आणि तू काय आला हेल्प मी कशी करतलय मी नाही राधा मी बरो नाही दिसत तू बघ दाढी बिडी काढलं मला मस्त एक नंबर काम जातं काय पण सांगू नका गबरू रे होय रे
कृष्णा आवडता तेका राधा आवडता. तुझा काहीतरी जा उगीच चल. अरे होय खरा काय सांगतोय खरात. काय गो कॉलेजात नाही लेट कशाक झालं तुका? अगो गाडी चुकली गो म्हणून उशीर झालो. पण येतले असतात गाडीचाच प्रॉब्लेम ना. एक मिनिट थांब तुका फोटो दाखवते ना. एक तो फोटो बघ मस्त आहे ना. होय गो. राधा ना गेल्या वर्षीचा व्हायचा फोटो पण काय क्यूट आहे ना. डोळे बघ अगदी मस्तच ना. होय गो. एका काहीतरी बघल्यावर काय वाटतं. हम्म. काय रे ऐकलं मा तेका राधा आवडता. काय सांगतोय मग आणि गेल्या वर्षीची तेका राधा आवडलेली. ह्या टायमा मीच बनतले हा राधा. खरी तूच बघ आणि क्यूट दिसत होता म्हणा होता. ऐकलं मा मग त्याच्यासाठी काय पण रे मी. हो नक्की मा होय बघ फोन होय रे. फोन बिन बंद करून ठेवतच नाही मा. पण मी काय नाही चालू असं मला काय. बघ चला ठीक आहे यावर्षी तूच बंद राहता. ते आता त्याच्यावर इम्प्रेशन पडतला मध्ये तुझा. नक्की मग मग तुझी सेटिंग लागतली बघ. यस बरा झाला एका फुला माळलंय. आता फक्त कृष्णा बघूचं बाकी राहलं. तेव्हा तू पाव जो राधी दिवशी इले पुरे मात्र. हा चला बरोबर मी जाते कृष्णा शोधूक जाते मी.
अक्षय तयार झाला तो बरा झाला ना रे. अरे झालो म्हणजे काय बरा झालो तो आधी. हो हो नाही तर आता राधे कोण तयार जातात. तो आता गावता तरी खो नाही, मा- सगळं ओढवून दाखवतो. होय, बरा केला नाही एकदा तयार केलाय तो. लोक कोण गावात तयार नाही नाही. झाला तर बरा गेला झाला का रे तो. पुढे? वर पुढे गेले चला, चला. चला. आठवण येणार नाही हे का तुझ्या अरे अक्षय कोणी राधा केली तुला मात्र भारी मारलं बाकी दिसता भारी नाहीतर आमका करतले असते धरतले असते. काय रे मला तर ईशा कधी सांग नाही ता. आता ईशा कसा दिसताला म्हणजे आता वाचले बघ मेले कितके त्या न्हितला असताला मी रंगलाय तो. त्या माका काय सांगू नको रे तू रंगलय तर खरा पण त्या न्हितला त्या काय करूया माहिती आहे घाबर. अरे बाकीची घरा घेऊच्या चल चल माहिती आहे. उद्या बघूया रे. चल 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 विचारतात काय रे काल तुमच्याकडे राधा येईल मा. हो इल्ली मग तू बाहेर कशा नाही हो. अरे झोपले बरे मी मग तूच सांगलेलं मग परवा दिवशी त्या का काय तुका राधा आवडता म्हणा. राधा अरे ती राधा न मग तो मधल्या वाडीतला राधा कृष्ण आहे ना तो आवडता रे ते का मी प्रेमान राधा म्हण म्या माहिती आहे थांब तुझ्या फटकीची वागा पडलो तो माहिती ए मी नाही लावली मी नाही लावली. मार रे मार रे मार रे मार